आज असा बालदिन. तुमका माहिती आहे तुमचं आमचा बालपण अगदी निसर्गाच्या सानिध्यात गेला, पण आजच्या मुलांच्या नशिबात तर खूप कमी दिसतात, कारण आजची मुलं मोबाईलमध्ये हरवत चालली. तर आज आम्ही करतो खूप काही वेगळा. तर आपण आजच्या मुलांका निसर्गाच्या जवळ नेणारा, तर आपण निसर्गात इलेल्या घटकांपासून आणि निसर्गातच राहून आम्ही काहीतरी आज भन्नाट करतो. चला तर बघूया आज आमची मुलं आमच्या सोबत निसर्गासोबत काय करतात. चला तर. आजच्या या बालदिन स्पेशल एपिसोडसाठी आमच्याकडे सुमित पाटील आणि त्याची टीम इली होती. सुमित पाटीलबद्दल बोलायचं म्हणजे तो कायमच लहान मुलांसाठी आणि निसर्गासाठी भरपूर चांगले चांगले उपक्रम करत असता. आज मुलांची तर एकदम मजा चालली होती. अभ्यास सोडून त्यांना खूप काहीतरी वेगळा करूक मिळाला होता. वाव, मस्त गेलायस रे. कर त्याला कंप्लीट कर आता. या मुलांकडे बघून आजूबाजूक असलेल्या मोठ्या माणसांच्या मनात दडलेली लहान मूल असा बाहेर येला. या रंगगंधच्या रंगांचा वैशिष्ट्य म्हणजे हे रंग पूर्णपणे नैसर्गिक आणि एक मंद सुवास असलेले होते. आजकाल मुलांचे पाण्यातले खेळ, मातीतले खेळ खूप कमी झालेत. निसर्गाशी जर घट्ट नाता होचा असात तर हे खेळ परत येणं खूप महत्त्वाचं असा. तर ही असं आमची कलरची प्लेट तुमच्या ओळखीचीच असतली. ह्या असं चालवड्याचा पान, त्याची आम्ही कलर घेण्यासाठी प्लेट. आणि आमच्याकडे जास्वंदीची पानं, काजीची पानं, म्हणजे आमच्या आजूबाजू असलेली सगळी पानं आणि फुलं आम्ही गोळा केलेली असतात. माका वाटतं या मुलांनी पहिल्यांदाच ही सगळी पानं आणि हे सगळे वेगवेगळ्या शेपची पानं हातात घेतलेली असतात आणि मोबाईलच्या बाहेर येऊन ती सगळी कलरमध्ये आज शेप काढून इतकी मस्त गुंग झालेली आहेत की तुम्ही बघतात ती कशी एकदम कलरमध्ये मिसळून गेली आहेत कलरच्या रंगात. थोड्या वेळाने तोंडात कलर काढल्याने आणि हे कलर असं रंगगंध टीमने केलेले नॅचरल वासाचे कलर. त्यामुळे आमची पोरा कलर करता करता तोंडात पण कलर घातलेली आहे. कसं वाटतंय? कर आता तू हे घे. वाव, कर कर कर, छान दिसतंय. ग्रीन कलर घेऊन येतात एकदा आणखी तुला त्याच्यात घेऊन येतात काढून पान. स्माइल स्माइल स्माइल. आपण त्याला काहीतरी करूया. इकडे ह्या मुलांकडे बघून आमका परत परत आमच्या बालपणाची आठवण येत होती. आज परत ह्या मुलांच्या निमतान का होईना आमका परत एकदा आमचा बालपण अनुभव मिळाला.
निसर्ग ह्यो एक चांगलो शिक्षक हा आणि म्हणानच तर आपला बालपण ह्या निसर्गाच्या सानिध्यात जाणं खूप महत्त्वाचा. आपल्या मुलांचा ह्या निसर्गात रमणं खूप महत्त्वाचा. आपल्या आणि निसर्गाचा नाता बालपणीच घट्ट होणं महत्त्वाचा असा आणि तरच तर पुढे जाऊन पालेतला, मोहरतला, फुलतला. सगळ्यांना बालदिनाच्या सुमित पाटील आणि त्यांची टीम, रंगगंधाचे कलर, निसर्गाचं सानिध्य आणि ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचो आनंद, आमचो बालदिन आज खऱ्या अर्थान साजरो झालो.